Hello students, today we are going to learn degrees of comparison. The degrees of comparison of adjectives. तुलना करण्याच्या ज्या पॉझिटिव्ह, कंपॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह अशा ज्या 3 पद्धती आहेत त्या आपण यामध्ये पाहणार आहोत. बट बिफोर दॅट वी मस्ट नो व्हॉट इज डिग्री. So what is degree of comparison? An adjective of quality changes its form when it is used to compare one noun with another. It is called the degree of comparison of an adjective. आत्ता तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने आहे. तर an adjective of quality changes its form when it is used to compare one noun with another. विशेषण डिग्रीमध्ये कंपॅरिझन तुलना करण्यासाठी विशेषणाचाच वापर केला जातो आणि जेव्हा हे विशेषणाचं रूप तुलना करण्यासाठी बदललं जातं तेव्हा त्याला म्हटलं जातं डिग्री ऑफ कंपॅरिझन ऑफ ॲन ॲडजेक्टिव्ह. कंपॅरिझन करण्यासाठी ॲडजेक्टिव्हच वापरलं जातं आणि म्हणून ह्याला डिग्री ऑफ कंपॅरिझन ऑफ ॲन ॲडजेक्टिव्ह असं म्हणतात. नाव देअर आर 3 डिग्रीज ऑफ कंपॅरिझन. देअर आर 3 टाईप्स ऑफ डिग्रीज ऑफ कंपॅरिझन. फर्स्ट, द पॉझिटिव्ह डिग्री. सेकंड, द कंपॅरेटिव्ह डिग्री. अँड थर्ड, द सुपरलेटिव्ह डिग्री. दीज आर द 3 टाईप्स ऑफ डिग्रीज ऑफ कंपॅरिझन. Now we will see each type of degree of comparison one by one. First, the positive degree. The positive degree is used to refer to one object, person or place without making any comparison. For example, she has a big house. तर पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये विशेषणाचं मूळ रूप वापरलं जातं. 2 व्यक्ती किंवा वस्तूमधील समानता दाखवण्यासाठी विशेषणाचं मूळ रूप वापरतात आणि जेव्हा असं विशेषणाचं मूळ रूप तुलना करताना वापरलं जातं तेव्हा त्याला पॉझिटिव्ह डिग्री म्हणतात. फॉर एक्झाम्पल, हिअर इज वन सेंटेन्स, शी हॅज अ बिग हाऊस. बिग इज ॲन ॲडजेक्टिव्ह अँड here its main form is used. Second type, the comparative degree. The comparative degree refers to a greater degree of adjective as compared to the positive degree. It is used to compare 2 objects, persons or places without making any comparison. The comparative degree मध्ये काय केलं जातं तर पॉझिटिव्ह डिग्रीच्या पुढचं तुलना करण्यासाठी जो शब्द असेल तो त्याच्यामध्ये वापरला जातो. 2 व्यक्ती किंवा वस्तूंमधील तुलना करताना कंपॅरेटिव्ह डिग्रीचा वापर करता येतो. त्याचा आपण इथं वापर करू शकतो. तर इट रिफर्स टू अ ग्रेटर डिग्री ऑफ ॲडजेक्टिव्ह ॲज कम्पेअर्ड टू द पॉझिटिव्ह अँड इट इज यूज टू कम्पेअर 2 ऑब्जेक्ट्स. 2 वस्तू, 2 व्यक्ती यांच्यामध्ये तुलना करण्यासाठी कंपॅरेटिव्ह डिग्रीचा वापर केला जातो. फॉर एक्झाम्पल, हिअर आर 2 हाऊसेस. हर हाऊस इज बिगर दॅन माय हाऊस. देअर इज कंपॅरिझन बिटवीन दीज 2 हाऊसेस. हर हाऊस इज बिगर. बिगर इज द कंपॅरेटिव्ह डिग्री फॉर्म ऑफ बिग. सो दिस सेंटेन्स इज इन कंपॅरेटिव्ह डिग्री. नाव थर्ड, the superlative degree. The superlative degree refers to the greatest degree of adjective. It is used to compare more than 2 objects, persons or places. आता सुपरलेटिव्ह डिग्रीचा वापर कसा केला जातो तर सर्वात श्रेष्ठ, उच्च स्थिती दर्शविण्यासाठी, व्यक्त करण्यासाठी ज्यावेळेस तुलना केली जाते तेव्हा या तुलनेसाठी सुपरलेटिव्ह डिग्रीचा वापर केला जातो.
जे सर्वोत्तम आहे हे दाखवण्यासाठी सुपरलेटिव्ह डिग्रीचा वापर केला जातो. फॉर एक्झाम्पल, हिअर आर 3 पिक्चर्स of houses. Her house is the biggest of all. Biggest is the superlative degree form of the big. So the biggest is used in this type of degree, the superlative degree. In superlative degree, more than 2 objects, persons or places are compared. या सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये 2 पेक्षा जास्त व्यक्ती, वस्तू काही असेल त्यांची तुलना केली जाते. Now here are the 3 types of degrees. Now we will see some important rules related to these degrees of comparison. First, we add er and est to most 1 or 2 syllable words that end in consonants. तर पहिला हा सोपा तुम्हाला माहीत असलेला नियम असेल की विशेषणांचं जेव्हा तुलनात्मक रूप आपण बघतो त्यावेळेस काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते यात लक्षात ठेवायच्या आहेत. काही शब्दांच्या बाबतीत म्हणजे 1 or 2 सिलेबल वर्ड्स असतील, सिलेबल तुम्हाला माहिती आहेत, 8वीमध्ये तुम्ही शिकलेला आहात. वॉवेल्सचा उच्चार ज्या शब्दांमध्ये होतो ते सिलेबल्स असतात. मग काही शब्दांमध्ये 1 असेल, 2 वेळा वॉवेल्सचा उच्चार होतो, तिथे अक्षर पाहिजे असं नाही, वॉवेल पाहिजे असं नाही, पण उच्चार वॉवेलचा झालेला असला पाहिजे. अशा वेळेस कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये er आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये est वापरतात. फॉर एक्झाम्पल, पॉझिटिव्ह डिग्री वर्ड इज डल, इन कंपॅरेटिव्ह डलर वी ॲड er, अँड इन सुपरलेटिव्ह डिग्री डलेस्ट वी ॲड est. म्हणजेच या 1 किंवा 2 सिलेबल असणाऱ्या शब्दांमध्ये आणि ज्यांचा शेवट हा कॉन्सोनंट म्हणजे व्यंजनाने होतो त्यावेळेस कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये er आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये est ॲड केला जातो. नेक्स्ट, वेन द पॉझिटिव्ह एंड्स इन ई वी ॲड ओनली आर अँड st टू द ॲडजेक्टिव्ह. जेव्हा पॉझिटिव्ह डिग्रीमधला शब्द ज्याचं शेवटचं अक्षर ई असेल तेव्हा कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये आपण शेवटी फक्त आर किंवा आर ॲड करतो आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये est ॲड करतो. फॉर एक्झाम्पल, इन पॉझिटिव्ह डिग्री द वर्ड इज लार्ज, द लास्ट लेटर ऑफ दिस वर्ड इज ई, सो द वर्ड एंड्स विथ ई. इन कंपॅरेटिव्ह डिग्री we add only r, so the word is larger, and in superlative degree we add st, so the word is largest. Next, when the positive ends in consonant plus y we drop y and add ier and iest. जेव्हा पॉझिटिव्ह डिग्रीमधला दिलेलं जे विशेषण असेल त्याचा शेवटचा अक्षर वाय असेल त्यावेळेस आपण तो वाय काढून टाकतो आणि कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये IER आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये IEST हे त्याला आपण पुढे जोडतो. फॉर एक्झाम्पल, 1 वर्ड इज हिअर लकी, तर हा शब्द शेवटचा अक्षर तिथं वाय आहे. ज्यावेळेस कंपॅरेटिव्ह डिग्रीत आपण त्याचं रूपांतर करतो त्यावेळेस त्यात काय बदल होतो तर हा वाय काढून टाकला जातो आणि त्याच्या जागेवर IER हा ॲड करून नवीन शब्द तयार होतो आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये वाय काढून IEST जोडून नवीन शब्द तयार होतो. When the positive is a word of 1 syllable that ends in vowel plus consonant, we double the ending consonant and then add ER and EST. बघा, पॉझिटिव्ह डिग्रीमधला शब्द 1 सिलेबलचा वर्ड असेल आणि त्याचा शेवट वॉवेल आणि त्यानंतर कन्सोनंट म्हणजे शेवटचं अक्षर व्यंजन असेल पण त्याच्या आधीचं अक्षर वॉवेल असेल, स्वर असेल, तर कंपॅरेटिव्ह डिग्री असो किंवा सुपरलेटिव्ह डिग्री असो शेवटचा जो अक्षर आहे ते आपण डबल करतो
कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये ते अक्षर डबल करून ER जोडलं जातो आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये ते शेवटचं अक्षर डबल करून EST ॲड केलं जातं. फॉर एक्झाम्पल, इन पॉझिटिव्ह डिग्री द वर्ड इज रेड. द लास्ट लेटर, शेवटचं अक्षर यातलं काय आहे? D. हे कॉन्सोनंट आहे, व्यंजन. त्याचा आधीचा अक्षर E हा स्वर आहे, वॉवेल आहे. कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये त्याचं काय होणार आहे? रेडर. जर शेवटचं अक्षर आपण डबल करतो, जेव्हा शेवटचं अक्षर कन्सोनंट आहे आणि त्याच्या आधीचं अक्षर वॉवेल असेल, तर शेवटची अक्षर आहेत ते कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये डबल करून ER जोडतो आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये ते अक्षर डबल करून पुढे EST जोडलं जातं. रेड, रेडर, रेडेस्ट. नाउ नेक्स्ट, when the positive is long, that is a word of 2 or more syllables, we add more and most before the adjective to form comparative and superlative degrees. जेव्हा पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये दिलेला विशेषण असेल ते अनेक अवयवी म्हणजे 2 किंवा 2पेक्षा अधिक सिलॅबल्स असलेला असेल, तेव्हा कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये रूपांतर करताना त्या विशेषणाच्या पूर्वी मोर आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये रूपांतर करताना त्या विशेषणाच्या पूर्वी मोस्ट वापरलं जातं. फॉर एक्झाम्पल, हिअर इज वर्ड युजफुल. Comparative form of this word is more useful and superlative most useful. So useful, more useful, most useful. हे लक्षात ठेवायचं आहे. 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त सिलेबल असलेले जे शब्द असतील, जे सगळ्यात सोपं लक्षात ठेवायला आहे की जे मोठे शब्द आहेत, त्या शब्दांना ER, EST असं न जोडता कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये त्याच्यापूर्वी मोर जोडायचं आहे, सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये त्याच्यापूर्वी मोस्ट जोडायचे. There are some adjectives that do not form the comparatives and superlatives from their positives. They have irregular degrees of comparison. काही वेळेस काही ॲडजेक्टिव्ह असे असतात की त्यांची नेहमीच्या पद्धतीने कंपॅरेटिव्ह किंवा सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये रूपांतर होत नाही. अशी जी रूपं असतात, विशेषणांची अशी जी रूपं असतात, त्यांना अनियमित रूपे असं म्हणतात. दे आर इरेग्युलर डिग्रीज ऑफ कंपॅरिझन. फॉर एक्झाम्पल, इन पॉझिटिव्ह डिग्री गुड, कंपॅरेटिव्ह डिग्री बेटर, and in superlative degree best. These forms of the adjectives, these are called irregular degrees of comparison. Now next, we use than with a comparative degree and the with a superlative degree. तर जेव्हा तुम्हाला डिग्री ओळखायला सांगतात किंवा तुम्हाला एका डिग्रीतून दुसऱ्या डिग्रीत रूपांतर करायचं असेल, तर तेव्हा तुम्हाला दिलेली डिग्री कोणती आहे हे ओळखता आली पाहिजे. ते ओळखण्यासाठी महत्त्वाची गोष्ट कोणती आहे, तर कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये तुलना करताना दॅन वापरलं जातं, तर सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये द त्याचा वापर केला जातो. जे फॉर एक्झाम्पल, इन कंपॅरेटिव्ह डिग्री मोहन इज शॉर्टर दॅन सोहन. तर हे कंपॅरेटिव्ह डिग्रीतलं रूप आहे. शॉर्टर कंपॅरेटिव्ह डिग्रीतलं रूप आहे आणि दॅन हे त्यामध्ये वापरलेलं आहे. तर शॉर्टर दॅन जर दॅन असेल आणि कंपॅरेटिव्ह डिग्रीतलं रूप असेल तर ती कंपॅरेटिव्ह डिग्रीतलं सेंटेन्स आहे. अँड इन सुपरलेटिव्ह डिग्री, सीमा इज द शॉर्टेस्ट गर्ल इन हर क्लास. शॉर्टेस्ट सुपरलेटिव्ह डिग्री फॉर्म आहे आणि त्याच्यापूर्वी द वापरलेलं आहे. सो इट इज सुपरलेटिव्ह डिग्री. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात या 3 डिग्री, त्याच्यामध्ये असणारी विविध विशेषणांची रूपं याच्याबद्दलची माहिती मिळवलेली. ही माहिती व्यवस्थित लक्षात ठेवा. जर ही रूपं तुम्हाला नीट माहीत असतील तरच तुम्ही एका डिग्रीचं दुसऱ्या डिग्रीमध्ये रूपांतर करू शकता. जर डिग्री फॉर्म चुकला तर उत्तर चुकणारच. त्यामुळे या व्हिडिओतून ह्या गोष्टीत नीट लक्षात ठेवा. पॉझिटिव्ह, कंपॅरेटिव्ह, सुपरलेटिव्ह डिग्री पहिल्यांदा तुम्हाला ओळखता आली पाहिजे आणि ते ओळखण्यासाठी तुम्हाला ह्या 3ही डिग्रीतली रूपं माहीत असली पाहिजेत. ही जर रूपं नीट माहीत असतील तरच तुम्ही चांगल्या पद्धतीनं न चुकता डिग्रीचा चेंज काय असेल तो करू शकता.
त्या डिग्रीचा बदल करण्यासाठी ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ह्या आधी नीट समजावून घेतल्या तरच तुम्ही डिग्री ऑफ कंपॅरिझन, त्याचा इंटरचेंज म्हणजे त्यांचा जो बदल करतो तो तुम्हाला सहजपणे लक्षात येणार आहे. आणि हा जो बदल करायचा असतो तो जे दिलेलं वाक्य आहे त्या वाक्यातला अर्थ न बदलता करावा लागतो. आणि त्यामुळंच ह्या डिग्रीची सगळी रूपं नीट व्यवस्थित लक्षात ठेवा. काही उदाहरणार्थ मी इथं शब्द दिलेले आहेत, तुम्ही अजूनही त्यातले शब्द काय आहेत ते शोधून काढा. म्हणजे समजा वायने शेवट होणारे शब्द आहेत. फॉर एक्झाम्पल हॅपी, हॅप्पीच्या शेवटी वाय आहे, तर आपला नियम काय सांगतो, वाय ड्रॉप करा, काढून टाका. कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये i.e.r वापरा आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये iest वापरा. असे शब्द शोधा की ज्याच्या शेवटी विशेषणं शोधा की ज्याच्या शेवटी वाय आहे. किंवा इरेग्युलर फॉर्म्स आहेत, गुड, बेटर, बेस्ट, बॅड, वर्स, वर्स्ट, यासारखे इरेग्युलर आहेत की ज्याला iest असे कॉमन जोडून कंपॅरेटिव्ह सुपरलेटिव्ह डिग्री फॉर्म तयार होत नाही. असे शब्द शोधून काढा आणि त्यांचं कलेक्शन करून ठेवा की पुढच्या वेळेस जेव्हा आपण इंटरचेंज ऑफ डिग्रीज ऑफ कंपॅरिझन बघणार आहोत, एका डिग्रीचं दुसऱ्या डिग्रीमध्ये रूपांतर करताना या सगळ्या डिग्री फॉर्मचा तुम्हाला उपयोग होणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ परत नीट पहा. प्रत्येक डिग्रीमध्ये काय काय आहे ते नीट शोधा. प्रत्येक डिग्री तुम्हाला ओळखता आली पाहिजे आणि तरच तुम्ही पुढचा त्याचा काय असेल तो चेंज करू शकणार आहात. सो वी विल सी इन अवर नेक्स्ट व्हिडिओ interchange of the degrees of comparison. Okay, thank you.